Like and subscribe to Desi Engine. Click the bell button to receive the latest video. मित्रांनो, आज आपण मराठीमध्ये दोन अक्षर असणारे शब्द शिकू. प ळ पळ म्हणजे टू रन. क र कर म्हणजे टू डू. त र तर म्हणजे देन. पळ कर तर. न ळ नळ म्हणजे टॅप. द र दर म्हणजे कॉस्ट. स न सन म्हणजे फेस्टिवल. नळ दर सन. ब ळ बळ म्हणजे स्ट्रेंथ. ज र जर म्हणजे इफ. फ ळ फळ म्हणजे फ्रूट. बळ जर फळ. व र वर म्हणजे अप. बग घ बग म्हणजे टू सी. ए क एक म्हणजे वन. वर बग एक. परत पळ कर तर. नळ दर सन. बळ जर फळ. वर बग एक. आता आपण वाक्य बघू. एक फळ आण म्हणजे ब्रिंग वन फ्रूट. एक फळ आण. राम वर बग म्हणजे राम लुक अप. राम वर बग. तर हे होते मराठीमध्ये दोन अक्षर असणारे शब्द. आता भेटू पुढच्या लेक्चरमध्ये.